मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते योर यम्मी किचन मध्ये। मंडळी, आज आपण बघणार आहोत मटन मसाला। चला तर मग मटन मसाल्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। पाव किलो मटन, कोथिंबीर, ओलं खोबरं, मीठ, बारीक चिरलेला कांदा, तेल, लाल तिखट, हळद, आगरी मसाला, उभे चिरलेले कांदे, 3 लवंग, 4 मिरी, 1 तेजपत्ता, आलं, लसूण, मिरच्या। मटण घेताना मांडी, सीना, चाप व चरबी हे भाग घ्या, जेणेकरून छान चव येईल। कुकरमध्ये 2 चमचे तेल टाका, 4 लवंग, 3 मिरी, 1 तेजपत्ता टाका। एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाका। सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्या। चिमूटभर मीठ टाका, चिमूटभर हळद टाका, व्यवस्थित परतवून घ्या। आता मटण टाकून व्यवस्थित परतवून घ्या। अर्धा ग्लास पाणी टाका, कुकरचं झाकण लावून 7-8 शिट्ट्या काढा। हिरवं वाटण्यासाठी लसूण, आलं, मिरच्या, कोथिंबीर व थोडं पाणी टाकून बारीक वाटून घ्या। तव्यावर 1 चमचा तेल घ्या, त्यात 3 उभे चिरलेले कांदे टाकून भाजून घ्या। कांदे भाजून झाल्यावर ओलं खोबरं भाजून घ्या व बारीक वाटून घ्या। पॅनमध्ये तेल टाका, त्यात तयार केलेलं हिरवं वाटण टाका। दीड चमचा लाल तिखट व 1 चमचा आगरी मसाला टाका, व्यवस्थित परतवून घ्या। 5 मिनिटांनी शिजवलेलं मटण पाण्यासकट टाका व 1 उकळी काढून घ्या। आता तयार केलेलं कांद्या खोबऱ्याचं वाटण टाका व चवीनुसार मीठ टाकून 1 उकळी काढून घ्या। अशा प्रकारे आपला मटण मसाला तयार आहे।
असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. अशाच नवनवीन यम्मी रेसिपीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर आम्हाला इन्स्टा आणि फेसबुकवर फॉलो करा. त्याबद्दलची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही अगोदरच्या रेसिपी मिस केल्या असेल तर वरती स्क्रीनवर मिळेल.